दिसला फ्रॉम असलना आंबेली आज थोडं म्हणजे फॉलोअर जावन सबस्क्रायबर एक रिक्वेस्ट करता आज मुगेले मातशें समजणार आहे हांव आज मराठीन काडटा व्हिडिओ कित्याक म्हाका थोड्या जाणां तो व्हिडिओ कोणा कोंकणी इंग्लीश कोणा तांकां पावपा जाय. पहिले म्हणजे हे मेन स्ट्रीम मीडियावाले 1 to 10 मध्ये नंबर 5 वरून स्टोरी चालू केली. डायरेक्ट ते क्रूज सिल्वावर त्याच्यावर एक दोष ठेवतात की त्यांनी इन्स्टिगेट केलं असं म्हणून एलेज करतात. दुसरे आजची मेन स्ट्रीम मीडिया आहे ते लोक बोलतात की सध्याचे लोक त्या लोकांनी हे सिच्युएशन कायदे हातात घेतले. या मेन स्ट्रीम वाले झिरोवरून स्टार्ट नाही करत स्टोरी. पहिले 2 दिवस काय झालं कोणी काय केलं त्याच्यावर नाही बोलतात. ज्या दिवशी थोडे लफडे झाले त्यांची स्टोरी तिकडून चालू केली त्या लोकांनी. बस ते कशासाठी झाले कशामुळे झाले त्याच्यावर काय विचार नाही काय इन्व्हेस्टिगेशन नाही. आता बघा काय होतं काय ते बघा. आता कोणतरी माणसा स्थानिक माणसं कोण नाही होते त्याच्यामध्ये 95% स्थानिक लोक तिकडे SC लोक कम्युनिटीचे ख्रिस्ती लोक आहेत आणि त्यांच्या त्या गावात त्या लोकांना त्या स्टॅच्यू बद्दल काय त्यांच्या डोक्यात विचार पण नाही. तर कोणतरी त्या गावचे बाहेरचे लोक येऊन आणि थोडे लोक तर गोव्याचे बाहेरचे पण होते हे लोक येऊन शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू बसवायचा विचार करतात स्थापना करायचा. कुठे पब्लिक डोमेन मध्ये नाही गपचूप घमशम जाग्यावर डोंगरवर. आणि तिकडे सुभाषबाबू फडणवीस म्हणतात तसं तिकडे कोण प्रेसिडेंट पण नाही. तर तो स्टॅच्यू तिकडे कशाला का मुळे तो स्टॅच्यू तिकडे स्थापन करायला सर्व व्यवस्थित काम झालं काय तिकडे परवानगी बरोबर भेटली काय तिकडे परवानगी नको म्हणतात. बरं समजलं मी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे पण सुभाषबाब प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये माझ्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये माझ्या आई वडिलांचा स्टॅच्यू टाकायला मला काही प्रॉब्लेम नाही. मला कोण गव्हर्नमेंटचे परमिशन नको बरं आहे. पण प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये पब्लिक फिगर स्थापन करायचं आहे तर पब्लिकला बोलायचं आहे ना. तिकडचे कमीत कमी स्थानिक लोकांना कॉन्फिडन्स मध्ये घ्यायचं की नाही. कमीत कमी स्थानिक पंचायतला कॉन्फिडन्स मध्ये घ्यायचं की नाही. आणि ज्या लोकांना शिक्षित लोक नाही त्या लोकांना शिवाजी महाराजच्या बद्दल काय माहितीच नाही तर त्याला कळलं की एक भीती वाटते की आपल्या गावामध्ये कोणतरी येतोय. हे सर्व समजायला टाइम पाहिजे ना. 4-5 दिवसामध्ये घायघाय करून काय नाही होत. आता हे काम करायचंय ते जबरदस्ती सारखं केलं गपचूप छुपे रुस्तम अपालिपी करून असं शिवाजी महाराजांचा अपमान नाही करायचं. शिवाजी महाराज हॅज टू बी टेकन विथ ऑनर. ही सेड वी हॅव टू टेक एव्हरीबडी इन टू कॉन्फिडन्स. आणि हिंदुत्वाचा या हिंदुत्वाचा लीडर नाही तो पुऱ्या देशाचा गोव्याचा लीडर आहे स्टॅलवर्ट आहे. तर त्या गोव्याच्या लीडरचं ते संजय आर्यांच्या लोकांचा लीडर नाही काय तो. ते लोक नाही म्हणतात त्याला. तर त्या लोकांना कॉन्फिडन्स मध्ये का नाही घेतलं. सुभाष फळदेसाहेब तुम्ही तिकडे फक्त सुभाष फळदेसाहेब म्हणून नाही आले ना. तुम्ही आले तिकडे मंत्री म्हणून आले का तुमचे माणसं आपल्याला बोलत होते तिकडे. इकडे आता मंत्री येणारी आहे. तो मंत्री म्हणजे तुम्हाला प्रोटोकॉल फॉलो करायचं होतं की नाही. प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे पण पब्लिक फिगर आहे ना. पब्लिक फिगर आहे म्हणजे सर्वांना लागू झालं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आमंत्रण देताना लोकांना पण बोलवायचं होतं. लोकल MLA पंचायत ह्या इकडे तुमचं चुकलं की नाही चुकलं. पहिला ती चूक मेन स्ट्रीम मीडिया दाखवलीच नाही. रमेश तावळकर साहेबांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये गावडे साहेब आले त्याला पोटात एवढं दुखलं सभापतीच्या. तुम्ही क्रूज सिल्वाच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येतात त्याला इन्फॉर्म पण नाही करत. त्याला काय कळवलीच नाही देतात. तुम्ही त्यांचे साथीदार आहे की दुश्मन आहे. तो सुरुवात कोण केली. तुझ्या मनात खोट होती ना.
अरे जे डायबिटीज लोक आहे ना त्या लोकांना लिपून लिपून चॉकलेट खावायची आदत होती. तर तुला गोडाची, तुला मधूची, तुला काय डिसीज नाही, तुला ती बिमारी नाही. तुला बिमारी आहे. मला असं वाटतंय तुझं सर्व 2 दिवसाचं बॉडी लँग्वेज बघून असं वाटलं मला तुला कॉम्युनलचं एक डिसीज आहे. कॉम्युनल टेन्शन तिकडे निर्माण तुम्ही केलं असं वाटलं मला. का तुम्ही जाणत आहो कमीत कमी 200 लोक होतं म्हणून तुम्ही मान्य केलं. आणि जेव्हा तुला माहिती होतं तिकडे काहीतरी डिस्प्यूट आहे, तुला तिकडे आले ना, माहिती नाही होतं ना, आले ना, तुला तिकडे जाऊन इनॉग्रेशन म्हणून करायची गरज नाही होती. तुम्ही तिकडे जाऊन प्रार्थना करून आले म्हणतात. काय गरज होती? भडकवून टाकलं तुम्ही ना. त्यापर्यंत तिकडे फक्त डिस्कशन चालत होतं. संध्याकाळपर्यंत पोलीस लोकांकडे बोलून ते डिस्कशन संपलं असतं ना. सकाळी 200-400 लोक होतं, दुपारी म्हटलं 150 लोक झाले तिकडे, संध्याकाळी 50 झाले असते. पण तो विषय वाढून तुम्ही ठेवलंस सुभाष बाब. मला पण नको तिकडे दंगा फसाद झालेला, तुला पण नको ना. तर तुम्ही जाणून तुम्ही तिकडे गेले, त्याच्यामुळे लोकांना आणखी राग आला. तुम्ही परत जाताना तुमची बॉडी लँग्वेज, येताना तुमची बॉडी लँग्वेज एकदम डिफायन्स लँग्वेज होती. तुम्ही तिकडे आले तेव्हा तुम्हाला समजलं की तुम्ही इकडे आपल्याला 1 2 चा 4 करायला इकडे आले. म्हणून जाताना त्या गडबड घोटाळ्यामध्ये कोण मुठी मारली, कोण पडलं, कोणाला हॉस्पिटलला घेऊन गेलं, त्याच्यानंतर हे सर्व गडबड झालं. आणि तिकडे ते मातीचा ढेर होतं, तो लोक पळायला लागला तर माती उडाली वर. थोड्या लोकांनी माती मारली, हे पण तिकडे एलिगेशन झालेले आहे. तुमच्यावर पण माती मारली, ह्याचं मी कंडेम करतोय. जे झालं ते वाईट झालं. पण फोडी आहे ना अंगावर, त्या फोडीला मलम लावून काही नाही उपयोग. फोडी कशामुळे आली ती बघायची. तुम्ही म्हणतात माती मारली तुमच्यावर, मातीचे दगड मारले, कशासाठी मारले? तुम्ही तिकडे कशाला आले जेव्हा तिकडे तापमान बरोबर नाही होतं ना, तिकडे गरज नाही होती. आपल्या गावाला मी डॉक्टर जागशिकेचं स्टॅच्यू पण स्थापना केलं ना. 4 महिने अगोदर आपण तिकडे चर्चा केली, लोकांना बोललंस, पंचायतमध्ये रेझोल्युशन घेतलं, एनओसी घेतली, टीसीपी मध्ये पास करून आणलं, MLA ला कळवलं, आपल्या सीएम साहेबाला आपण आमंत्रण दिलं होतं. वी इन्व्हायटेड हिम. सास्तीच्या सर्व MLA लोकांना कळवलं आपण, ट्रान्सपरंट. पण तुम्ही काय केलं? हे बरं मार्गदर्शक द्यायच्या जागेवर तुम्ही त्या लोकांना आणखी भडकवून टाकलं. काय शिवाजी महाराज तुमचा प्रायव्हेट आहे काय? तुम्ही कधी शिवाजी महाराजांना बोलता, देव बोलतात, मान्य केलं. कधी बोलतात शिवाजी महाराज एक राष्ट्र फिगर आहे, मान्य केलं. आणि आता हे तुमचं प्रायव्हेट झालंय काय? शिवाजीबाब तुमच्या मनात खोट आहे म्हणून कसं कळतं माहितीये काय? आता तुम्ही काय बोलता, संजय आर्यच्या लोकांना आम्ही कायदे पाळायचे, पंचायतमध्ये जायचं, कंप्लेन लिहायचं, ते स्टॅच्यू तिकडे बेकायदा आहे तर आपण त्या व्हिडिओकडून डिमॉलिशन या काढायला परवानगी मागायची. म्हणजे आपण सर्व कायदे पाळायचे. आणि त्या लोकांनी बसवायच्या अगोदर तिकडे कायदे कानून काय नाही. म्हणजे हे मुद्दा कसं आहे, ते इलिगल बंगलो आला होता ना ओल्ड गोव्याला, म्हणजे त्या लोकांनी बेकायदा सर्व कामं करायची. आणि आता त्याला डिमॉलिश करायला आपण सर्व कायद्याने जायचं. आणि 3-3 वर्ष 4-4 वर्ष आपण कोर्टाने फेरी मारायची सुप्रीम कोर्ट पर्यंत. हेच तुम्ही बोलायला केलं ना. तो तुमच्या मनात खोट आहे म्हणून समजतो इकडे. तर तुम्ही आपल्याला कायदे पाळा बोलतात, तर तुम्ही त्या लोकांना कशाला नाही बोलला कायदे पाळायला? हा, प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून तुम्ही सुटले नाही, तिकडे ऍक्सेस नाही, तिकडे प्लीटला सिमेंट मोटर टाकलंय, तर तिकडे तुम्ही कायदे कशाला नाही विचारले त्या लोकांना?
मग त्या लोकांनी बेकायदा काहीतरी करायचं आणि आपण कायदे पाळायचे. स्टॅच्यू टाकायचं प्लॅनिंग केलंय, त्यामुळे एक्सेस रोड कोणाला भेटणार, तिकडे काय हॉल येणारी आहे काय मोठं. चोर चोरी करे और कोटवाल को डाटे. तुम्ही काय कंप्लेन नाही केली, आपण FIR नाही करत कोणाच्यावर. FIR तुमच्यावर व्हायला पाहिजे. इन्व्हेस्टिगेटिंग द पीपल बाय कमिंग अँड ट्राय टू इनॉग्रेट द स्टॅच्यू ऑफ शिवाजी महाराज in spite of knowing there is tension prevailing there for the last 2 days. सुभाष बाब, मी तुमच्याकडे विनंती करतोय, हे सर्व असली नाटकं तुमची ऍज अ मंत्री, ऍज अ MLA बस करा तुम्ही. त्या पोरग्या लोकांनी शिवाजी महाराजांचं स्टॅच्यू ठेवलं, समजू शकलो असतं. तुम्ही त्याच्या मध्ये पडून तुम्ही आणखी वाईट केला. तिकडे तुमच्यामुळे झालं हे सर्व. तुम्ही सर्व लोकांकडे माफी मागायची गरज आहे. तुम्ही आता त्याच्यावर ढकलू नको. मला पण हवे ना शिवाजी महाराज, मला पण हवे. तुम्ही इनिशिएटिव्ह घेतली आणि बोलवलं तर आपण पण येणार ना तिकडे. काल पण आपले किती ख्रिस्ती लोक शिवाजी महाराजांचे स्टॅच्यूचे फंक्शनला गेले. मी पण भरपूर स्टॅच्यूचे फंक्शन मी पण अटेंड केले. मी शिवाजी महाराजाला हार पण टाकलेला आहे कानकोणला. हे सर्व आता असलं कामा कुठेच ह्याच्या पुढे व्हायला द्यायचं नाही. गोव्यामध्ये जे करतोय ते ट्रान्सपरंट होणे. जे काय डिस्कशन होतोय, कोण नको म्हणतो, कोण पाहिजे म्हणतो, झावनी चर्चा सरपून टेम्परमेंट डाऊन व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर हे सर्व करायचं, ही माझी विनंती आहे. याच्या